परमेश्वराने एक जाहीर नाही पण देव आणि दानव यांच्याचे वय मात्र काय आहे. एकदा कश्यप ऋषी ध्यान संध्या करत होते आणि ध्यान संध्या करत असताना त्यांची पत्नी तिला 5 वाजता झाली. परंतु भगवंताच्या नावाला शरीर असलेले कश्यप ऋषी यांना मात्र ते पटत नव्हते. कारण काम वाचण्यासाठी लागणारी वेळ ही शिवत होती. यावेळी भगवान महादेवांचे भूत सर्व भूत प्रेत पिशाच या अवकाशातून संवाद करत असतात. अशा वेळी जर राणीला गर्भधारणा झाली तर अनर्थ होऊ शकेल हे मात्र त्याच्या दृष्टीने भाऊ होते. परंतु स्त्री असल्यामुळे त्याचे डायरेक्ट करणे आणि घराचे करणे अजून सुरू शुक्राचार्य यांना मात्र हे भय होते. शेवटी घराचं ते घडलं. राणी तिच्या मुठी 2 महाभयंकर राक्षसांनी जन्म घेतला. No!